तो स्ट्रक्चर एंड फंक्शन हा पॉइंट बघणार आहोत. प्लाज्मा मेम्ब्रेन इट इज ऑल्सो कॉल्ड एज द प्लाज्मा लेमा. म्हणजे प्लाज्मा मेम्ब्रेन याला प्लस म्हटलं तर प्लाज्मा लेमा, दोन्हींचा पण मीनिंग एकच आहे. प्लाज्मा मेम्ब्रेन इट इज ऑल्सो कॉल्ड एज द प्लाज्मा लेमा, त्याचा आपण स्ट्रक्चर अँड फंक्शन आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. प्लाज्मा मेम्ब्रेन दॅट इज द प्लाज्मा लेमा. आता फक्त आपण इंट्रोडक्शन बघूयात. द साइटोप्लाज्म इज सराउंडेड ऑन आउटर साइड बाय थिन अँड फ्लेक्झिबल मेम्ब्रेन नोन ॲज प्लाज्मा मेम्ब्रेन. म्हणजे सायटोप्लाझमपासून जो काही बाहेरचा साईड आहे, बाहेरच्या साईडचा जे काही थिन आणि फ्लेक्झिबल मेम्ब्रेन आहे, तर त्यालाच म्हटलं जाईल प्लाज्मा मेम्ब्रेन. म्हणजे काही प्लाज्मा मेम्ब्रेन आहे तर ते पूर्णपणे सायटोप्लाझमवरती डिपेंड्स आहे. कारण का की जे काही सायटोप्लाझमपासून जो काही बाहेरच्या साईडने जो काही सराउंड झालेला मेम्ब्रेन आहे तर तो थिन आणि फ्लेक्झिबल आहे, त्याच मेम्ब्रेनला म्हटलं जातं प्लाज्मा मेम्ब्रेन. इट इज कंपोज्ड ऑफ लिपिड अँड प्रोटीन. जो काही प्लाज्मा मेम्ब्रेन आहे तर ते दोन घटकांपासून बनलेले आहे. जे काही दोन घटक आहेत लिपिड अँड प्रोटीन, मीन्स इट इज कंपोज्ड ऑफ लिपिड अँड प्रोटीन. द लिपिड प्रोटीन कन्सिस्ट ऑफ मेनली फॉस्फोलिपिड. जे काही लिपिड प्रोटीन आहे तर ते त्याच्यामध्ये कुठले टाईप्स आहेत तर फॉस्फोलिपिड, ग्लायकोलिपिड नाही तर कुठलं आहे तर फॉस्फोलिपिड. द लिपिड प्रोटीन कन्सिस्ट ऑफ मेनली फॉस्फोलिपिड. नेक्स्ट, इन इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफ थ्री लेयर्स ऑफ दिस मेम्ब्रेन आर विजिबल. म्हणजे प्लाज्मा मेम्ब्रेन हे जर आपण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली किंवा इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफ खाली जर ऑब्झर्व केलं तर त्याचे तीन लेयर हे विजिबल दिसतात. इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली जर ऑब्झर्व केलं तर प्लाज्मा मेम्ब्रेन किंवा प्लाज्मा लेमा याचे तीन मेम्ब्रेन हे आपल्याला स्पष्टपणे दिसतात. तर आता इन शॉर्ट बघूयात की प्लाज्मा मेम्ब्रेन म्हणजे काय. तर काय जे काही सायटोप्लाझम आणि सायटोप्लाझमपासून जे काही बाहेरच्या साईडचा थिन आणि फ्लेक्झिबल मेम्ब्रेन सराउंड झालेला आहे तर त्याला म्हटलं जाईल प्लाज्मा मेम्ब्रेन. त्यानंतर जे काही प्लाज्मा मेम्ब्रेन आहे तर ते दोन घटकांपासून बनलेले आहेत, लिपिड अँड प्रोटीन. जे काही लिपिड प्रोटीन आहे तर ते कुठले आहे तर फॉस्फोलिपिड. आणि इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली किंवा इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफ खाली जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर प्लाज्मा मेम्ब्रेनचे तीन लेयर्स आपल्याला हे डोळ्याने स्पष्टपणे दिसतात. आता हे झालं इंट्रक्शन. आता आपण नंतर बघू, आता आपण पॉईंटकडे वळूयात की स्ट्रक्चर ऑफ द प्लाज्मा मेम्ब्रेन. इन इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली जर ऑब्झर्वेशन केलं तर त्याचे तीन लेयर्स आपल्याला स्पष्टपणे दिसतात. जे काही तीन लेयर्स आहेत प्लाज्मा मेम्ब्रेनचे तर ते आहेत आउटर प्रोटीन लेयर, त्यानंतर इनर प्रोटीन लेयर, आणि जो काही तीन नंबरचा आहे तर तो आहे लिपिड मेम्ब्रेन. आता बघा डायग्राममध्ये दिसते आपल्याला प्रोटीन मॉलिक्युल्स, त्यानंतर प्रोटीन चॅनल्स, डबल लेयर ऑफ फॉस्फोलिपिड मॉलिक्युल. आता डबल लेयर जर म्हटलं तर दोन प्रकारचे लेयर, आउटर प्रोटीन लेयर आणि इनर प्रोटीन लेयर, आणि जो थर्ड वन आहे तर तो आहे लिपिड लेयर. म्हणजे लक्षात आलं असेल की जे काही प्लाज्मा मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर आहे तर ते तीन मेम्ब्रेननी तीन लेयर किंवा तीन मेम्ब्रेनपासून बनलेलं आहे, आउटर प्रोटीन लेयर, इनर प्रोटीन लेयर आणि लिपिड लेयर. आता आपण त्याचं थिअरी बघूयात. द सेल मेम्ब्रेन इज अबाउट 75 to 100 angstrom इन थिकनेस. म्हणजे बघा जी काही प्लाज्मा मेम्ब्रेनची थिकनेस आहे तर ती किती आहे 75 to 100 या रेंजमध्ये. म्हणजे थोडक्यात प्लाज्मा मेम्ब्रेन थिकनेस ही आहे 75 to 100 angstrom इन थिकनेस. नेक्स्ट, द आउटर प्रोटीन लेअर इज 25 angstrom थिक, इनर प्रोटीन लेअर इज 25 to 30 angstrom थिक. आत्ताच आपण बघितलं की याचे तीन मेम्ब्रेन पडलेले आहेत किंवा तीन लेअर्स पडलेले आहेत. तर जे काही त्यापैकी जे काही आउटर प्रोटीन आहे, आउटर प्रोटीन लेअर, त्याचं थिकनेस किती आहे तर 25 angstrom. त्याचप्रमाणे इनर प्रोटीन लेअरचं आहे 25 to 30 angstrom इन थिक. आणि जे काही थर्ड वन आहे लिपिड लेअर, तर त्याचा पण किती आहे तर 25 to 13 angstrom. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आउटर प्रोटीन लेअरचंच फक्त थोडासा म्हणजे 25 angstrom थिकनेस आहे, इनर प्रोटीन लेअर आणि लिपिड लेअरचा सेमच आहे 25 to 30 angstrom इन थिकनेस. दीज थ्री लेयर्स प्रोटीन लिपिड प्रोटीन मेम्ब्रेन कॉल्ड ॲज युनिट मेम्ब्रेन. म्हणजे हे काही तीन मेम्ब्रेन आहे त्याचं काय झालं थोडक्यात मिक्सिंग झालं बघा. थ्री लेयर्स प्रोटीन लिपिड प्रोटीन, लिपिड प्रोटीन प्रोटीन लिपिड प्रोटीन असं काय म्हटलं आहे, आउटर प्रोटीन लेयर, लिपिड लेयर आणि इनर प्रोटीन लेयर, म्हणजेच प्रोटीन लिपिड प्रोटीन मेम्ब्रेन, त्यालाच म्हटलं तर युनिट मेम्ब्रेन. दीज सेल मेम्ब्रेन कवरिंग ऑफ मायटोकॉन्ड्रिया, क्लोरोप्लास्ट, एंडोप्लाज्मिक रेटिकुलम, न्यूक्लियस अँड गॉल्गी कॉम्प्लेक्स, म्हणजेच गॉल्गी बॉडीज. म्हणजे हे काय जे काही प्लाज्मा मेम्ब्रेन आहे किंवा प्लाज्मा लेमा आहे तर ते मायटोकॉन्ड्रिया, क्लोरोप्लास्ट, त्याचप्रमाणे ER, न्यूक्लियस आणि गॉल्गी बॉडीचं काय आहे कवरिंग आहे.
हा महत्त्वाचा पॉइंट आहे की जे काही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तर ते माइटोकॉन्ड्रिया, क्लोरोप्लास्ट, एंडोप्लाज्मिक रेटिकुलम, न्यूक्लियस आणि गॉल्गी कॉम्प्लेक्स काय आहे आउटर कवरिंग आहे. कारण आपण पर्सेंटेज असं म्हटलंय की जे काही सायटोप्लाझमपासून जो काही सराउंड झालेला थीन आणि फ्लेक्झिबल मेम्ब्रेन आहे किंवा कवरिंग आहे तर त्याला म्हटलं जातं प्लाझ्मा लेमा. म्हणजेच काय की जे काही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तर ते सेलॉर्मलचं काय थोडक्यात कवरिंग आहे. आणि जे काही सेलॉर्मल्स आहेत तर त्यापैकी कुठले आहेत तर माइटोकॉन्ड्रिया, क्लोरोप्लास्ट, एंडोप्लाज्मिक रेटिकुलम, न्यूक्लियस आणि गॉल्गी कॉम्प्लेक्स. म्हणजे हे झालं त्याचं स्ट्रक्चर, एकदम सोपं स्ट्रक्चर आहे. स्ट्रक्चरमध्ये शॉर्ट आपण काय बघितले थोडक्यात काय की प्लाझ्मा लेमा किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे काय थोडक्यात की जे काही सायटोप्लाझमपासून सराउंडेड बाय थीन आहे फ्लेक्झिबल मेम्ब्रेन त्याला म्हटलं जातं प्लाझ्मा लेमा. त्यानंतर जे काही प्लाझ्मा लेमा आहे तर ते कशापासून बनलेलं आहे लिपिड आणि प्रोटीनपासून. ते जे काही लिपिड प्रोटीन आहे तर ते कशामध्ये इट कन्सिस्ट ऑफ द फॉस्फोलिपिड. त्यानंतर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफ्स खाली जर आपण ऑब्झर्वेशन केलं प्लाझ्मा मेम्ब्रेनचं तर त्याचे तीन लेअर हे विजिबल होतात. जे काही तीन लेअर्स आहेत तर ते आहे आउटर प्रोटीन लेअर, इनर प्रोटीन लेअर आणि लिपिड लेअर. म्हणजेच प्रोटीन लिपिड प्रोटीन लेअर त्यालाच म्हटलं जातं आत्ता बघितलं आपण तर युनिट मेम्ब्रेन. त्यानंतर आता की जे काही सेल मेम्ब्रेन आहे त्याचं थिकनेस आहे तर 75 to 100 अँस्ट्रॉंग इन थिकनेस. त्यानंतर जे काही आउटर प्रोटीन लेअर आहे तर त्याचा थिकनेस किती आहे तर 25 अँस्ट्रॉंग. इनर प्रोटीन लेअरचा 25 to 30 अँस्ट्रॉंग या रेंजमध्ये. त्याचप्रमाणे लिपिड लेअरचा पण किती आहे तर 25 to 30 अँस्ट्रॉंग इन थिकनेस. ते जे काही थ्री लेअर्स आहे लिपिड प्रोटीन मेम्ब्रेन तर त्यालाच म्हटलं जातं युनिट मेम्ब्रेन. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जे काही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे किंवा प्लाझ्मा लेमा आहे दीज आर द कवरिंग ऑफ माइटोकॉन्ड्रिया, क्लोरोप्लास्ट, एंडोप्लाझ्मिक रेटिकुलम, न्यूक्लियस आणि गॉल्गी कॉम्प्लेक्स. म्हणजे हे जे काही सेलॉर्मल्स आहे तर त्याचं ते कवरिंग आहे. आता फंक्शन ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेनचं असलेलं कार्य फर्स्ट बघूयात आपण. प्लाझ्मा मेम्ब्रेन इज आउटर मोस्ट लेअर विच प्रोटेक्ट द सेल. कारण प्लाझ्मा मेम्ब्रेन हे काय सेलचं एकदम बाहेरचं लेअर आहे म्हणजेच काय करणार तो सेलचं प्रोटेक्शन करण्याचं काम. म्हणजे महत्त्वाचं फंक्शन काय असेल की जे काय प्लांट सेल असेल किंवा ॲनिमल सेल असेल त्याचं प्रोटेक्शन करण्याचं काम प्लाझ्मा मेम्ब्रेनद्वारे केले जाते. आता सेकंड फंक्शन बघूयात. इट रेग्युलेट द मेसेज इन अँड आउट ऑफ द सेल. म्हणजे सेलमध्ये मेसेज कॅरी करण्याचं काम पण याद्वारे केलं जातं. म्हणजे इट रेग्युलेट द मेसेज इन अँड आउट म्हणजेच मेसेज हा बाहेर पण कॅरी केला जातो त्याचप्रमाणे बाहेरचा मेसेज आतमध्ये पण कॅरी केला जातो. म्हणजे थोडक्यात काय की मेसेजला रेग्युलेशन इट रेग्युलेट द मेसेज इन अँड आउट ऑफ द सेल. त्यानंतर तीन नंबरचं फंक्शन बघूयात. ट्रान्सपोर्ट ऑफ मटेरियल इज इम्पॉर्टंट फंक्शन ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन. म्हणजे जे काही सेल्समध्ये मटेरियल ट्रान्सफर करण्याचं किंवा ट्रान्सपोर्ट करण्याचं काम पण प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा लेमा या सेलॉर्मनद्वारे केले जाते. आता एक्झाममध्ये आपल्याला एक मार्क्ससाठी विचारू शकतात फंक्शन ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन. आता एक मार्क्स म्हटलं तर कुठलेही आपण दोन फंक्शन लिहू शकतो. एकदम सोपे फंक्शन आहे महत्त्वाचे की प्रोटेक्शन करण्याचं काम त्याचप्रमाणे मेसेज रेग्युलेट करण्याचं काम आणि तीन नंबरचं फंक्शन ट्रान्सपोर्ट ऑफ मटेरियल. तीनही महत्त्वाचे फंक्शन आहेत. तिन्हीपैकी आपण कुठले पण दोन फंक्शन लिहू शकतो. आता हे झालं स्ट्रक्चर अँड प्लाझ्मा स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ द प्लाझ्मा मेम्ब्रेन. आता एक्झाममध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेनऐवजी प्लाझ्मा लेमा हे पण विचारू शकतात. पण आपल्या लक्षात यायला पाहिजे की जे काही प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द प्लाझ्मा लेमा. म्हणजे दोन्हींचा पण मिनिंग एकच आहे. प्लाझ्मा मेम्ब्रेन काय आणि प्लाझ्मा लेमा दोन्ही पण एकच आहे. ओके, थँक्यू.